नमस्कार मित्रांनो, ASK इन डिटेल हे आपल्या फेमस यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज मी आणि माझ्यासोबत माझा भाचा सोहमसुद्धा आपल्यासोबत आहे. आणि आज आपण चर्चा करणार आहोत रेन वॉटर हार्वेस्टिंगवर. सोहम, से हाय. हाय मित्रांनो, आज आपण बघूयात रेन वॉटर हार्वेस्टिंग नेमकी टेक्निक काय आहे. आपण थंबनेल बघितलेलेच आहे की आपल्या बोरचे पाणी कधी आटणार नाही, बोरमध्ये पाणी कधी कमी पडणार नाही. आणि आताच आपण पावसाला आता सुरुवात झालेली आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपण बघितलं आहे की प्रचंड पाण्याची कमतरता जाणवली होती. सर्व बाजूंना टँकर्स दिसत होते. पण आपल्याला ह्या सर्व परिस्थितीतून बाहेर निघायचे असेल तर एक रामबाण उपाय आहे आणि तो म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग, म्हणजेच पावसाचे पाणी साठवणे. आणि आज आपण बघू ही टेक्निक कशी सोप्या पद्धतीने आपल्याला करता येईल. फार काही खर्च नाही, अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही इम्प्लिमेंट करू शकतो. तर आज आपण बघूयात नेमकी रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे काय. आपण इमेज आपण बघू शकता, आपल्या समोर ही इमेज आहे. साधारण आपल्या घरावर पावसाचं पाणी येतं आणि हे पावसाचं पाणी आपण कुठेतरी साठवायला हवं, पण साठवण्याच्या ऐवजी हे पाणी सरळ जातं निघून नाल्यामध्ये, किंवा आपण सरळ ते सोडून देतो. त्याच्याबद्दल आपण काही काळजी घेत नाही. या चित्रात आपण बघू शकता. पण ह्या पाण्याची नेमकी कॅपॅसिटी किती आहे, हे पाणी आपल्यासाठी किती आवश्यक आहे, तर आपण ह्या इमेजमध्ये बघू शकता की एका पावसाळ्यात कमीत कमी आपण 1,00,000 लिटर ड्रिंकिंग वॉटर सेव्ह करू शकतो. इतकी एका पावसाळ्यातील पाण्याची किंमत आहे. या पाण्यामुळे आपल्याला वर्षभर पाणी कमी पडणार नाही हे नक्की. पण आपण हे पाणी साठवू कसे शकतो, साठवण्यासाठी आपल्याजवळ तेवढं स्टोरेज आहे का, एवढं इतक्या मोठ्या क्षमतेचं पाणी आपण साठवण्यासाठी आपल्याजवळ काय काय असायला हवं, किंवा जर स्टोरेज नसेल करता येत तर आपण त्याला दुसरा पर्याय काय. तर आपण बघूयात पुढच्या इमेजमध्ये की हे पाणी येतं कसं. इकडे बघू शकता, या इमेजमध्ये अतिशय स्पष्ट सांगितलेले आहे. पावसाचे पाणी पाईप्सच्या सहाय्याने आपण एखाद्या छोट्या टँकमध्ये साठवू शकतो. टँक कॅपॅसिटी 5,000 लिटर असू शकते, 10,000 लिटर असू शकते. त्यानंतर हे पाणी आपण एखाद्या विहिरीमध्ये किंवा बोरवेलमध्ये सोडू शकतो. जर टँक नसेल तर तेवढा खर्च करायचा नसेल, आपण डायरेक्ट त्या पाण्याला विहिरीमध्ये किंवा आपल्या बोरवेलमध्ये सोडू शकतो. बरं, बोरवेलमध्ये सोडण्याच्या आधी या पाण्याला आपण फिल्टरसुद्धा करू शकतो. फिल्टर कसे, तर वाळूचं फिल्टर असू शकतं, कोळशापासून तयार केलेलं फिल्टर असू शकतं, विटांच्या तुकड्यांपासून तयार केलेलं फिल्टर असू शकतं. एक साधा खड्डा करू शकतो आपण 4 बाय 4 फुटांचा, त्यामध्ये आपण हे सर्व साहित्य वापरून फिल्टर तयार करू शकतो. या व्हिडिओमध्ये मी म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की ॲक्च्युली आम्ही आमच्या घरामध्ये सुद्धा हे फिल्टर बसवलेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे फिल्टर आपण इथेच तयार करू शकतो, हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच आपल्याला. पण आपण बघूयात की हे पाणी साठवल्यामुळं, बोरमध्ये आपण हे पाणी सोडल्यामुळं काय होणार आहे. तर पाण्याची पाण्याची जी पातळी आहे जमिनीतील, ग्राउंड वॉटर लेवल, ती वाढत जाईल. आणि त्यामुळे होईल काय की आसपासच्या सर्वच बोर्सला किंवा हँडपंप्सला पाणी सहज उपलब्ध होईल, विहिरींना पाणी येईल, कारण का तर पाण्याची पातळी वाढलेली असेल. आता ह्या सगळ्यामुळे आपल्याला पाणी कधी कमी पडणार नाही. आणि हे सगळे इम्प्लिमेंट करणं अतिशय सोपं आहे. खर्च येत नाही, पाईप्सचा फक्त खर्च आहे तेवढा. आणि या पाईप्सच्या सहाय्याने पाणी अतिशय व्यवस्थित पद्धतीने आपण आपल्या बोरवेलमध्ये सोडू शकतो. तर मित्रांनो, आधी आपण ह्या रेन वॉटर हार्वेस्टिंगचे फायदे काय आहेत ते समजून घेऊ आपण सोहमकडून. तर सोहम आपल्याला सांगेल की रेन वॉटर हार्वेस्टिंगचे फायदे काय आहेत, बेनिफिट्स काय आहेत. हॅलो, माझे नाव सोहम आहे आणि मी आपल्याला काही पॉईंट सांगणार आहे. पहिला पॉईंट हा आहे की सर्वांना पाणी मिळेल. दुसरा पॉईंट हा आहे की पाणी वेस्ट होणार नाही. तिसरा पॉईंट हा आहे डासांची आपत्ती होणार नाही. म्हणजेच जर डासांची आपत्ती झाली तर आपल्याला काही आजारही होऊ शकतात, जसे की डेंग्यू व मलेरिया. चौथा पॉईंट हा आहे की पावसाचे शुद्ध पाणी मिळेल. पाचवा पॉईंट हा आहे की पाणी आहे तर जीवन आहे, म्हणजेच पाणी असेल तर आपण जगू. पाचवा पॉईंट हा आहे की जमिनीतील पाण्याची पातळी वाढेल. थँक्यू सोहम.
सोहमने अतिशय महत्त्वाचे पॉईंट सांगितलेले आहेत की खरंच पाणी जर वाया गेलं आणि पाणी जर नाल्यामध्ये साचलं तर डासांची उत्पत्ती होऊ शकते आणि त्यामुळेच आपल्याला आपण रोगांना आमंत्रण देऊ शकतो. तर डेंग्यू आणि मलेरियासारखे आजारसुद्धा होऊ शकतात. खरंच म्हणजे पाणी हे नाल्यामध्ये जाऊ न देणं हा सगळ्यात पहिलं आपलं महत्त्वाचं काम असेल आणि नाल्यात न जाऊ देण्यामुळेच आपल्याला या पाण्याची साठवणूक करणं आवश्यक आहे आणि स्टोरेज केलं की आपोआपच ह्या पाण्याचा आपल्याला खूप फायदा होणार आहे आणि अतिशय शुद्ध पाणी आपल्याला मिळणार आहे. हे आपल्याला आता सोहमनी सांगितलेलं आहे. तर आता आपण बघूयात की आपण आपल्या ठिकाणी हा रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्लांट कसा तयार करू शकतो. पुढच्या लगेच क्लिकमध्ये आपण बघूयात. तर मित्रांनो बघू शकता आपण ह्या इमेजमध्ये आपलं स्वतः आपल्या घरी केलेलं रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काम कसं होतं. बोर आपल्या समोर आहे. बोरच्या बाजूने आपण 5 बाय साधारणतः 2.5-3 फुटाचा खड्डा केला आहे. 6 फूट साधारणतः खोल खड्डा आहे आणि हा खड्डा इथेच करण्याचं कारण असं की आपल्याला छतावर साचलेलं पाणी साधारणतः 2 इंची किंवा 3 इंची 4 इंची पाईपाच्या सहाय्याने आपल्याला इथपर्यंत आणून सोडायचं आहे. या बोरवेलच्या पाईपालाच आपल्याला छोटेसं एक छिद्र करायचे शेवटी खाली आणि त्याला जाळी बसवून म्हणजे कुठलाही कचरा आतमध्ये जाणार नाही आणि त्या सहाय्यानं हे पाणी आतमध्ये सोडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. खड्डा केला आहे. आता खड्डा कशासाठी तर आपल्याला फिल्टर बसवायचं आहे. फिल्टर कोणतं? नॅचरल फिल्टर. ते फिल्टर कसं तयार करायचं हे सुद्धा इथं बघू. खड्डा तयार केल्यानंतर आपल्याला आतमधून छानसं असं एक काम करून घ्यायचं आहे. सिमेंट वर्क करून घ्यायचं आहे. गिलावा छान करून घ्यायचा आहे म्हणजे बाहेरचं कुठलंही अशुद्ध पाणी त्यामध्ये आतमध्ये गेलं नाही पाहिजे खड्ड्यामध्ये. आपण बघू शकता त्यानंतर गिलावा केला आहे खूप छान पद्धतीनं आणि खाली बघू शकता आपण इथे जाळी बसवलेली आहे. जाळी कशासाठी बसवायचं तर आपल्याला कचरा गेला नाही पाहिजे आतमध्ये म्हणून. त्यानंतर खड्डा पूर्ण झाल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा टाकत आहोत गिट्टी. तिला आपण चुरीसुद्धा म्हणू शकतो. एक 6 इंचाचा थर आपण याचा घेऊ शकतो. 6 इंच किंवा फुटभर घेतला तरी चालेल. त्यानंतर गिट्टी टाकल्यानंतर आपल्याला वापरायचं आहे पुढच्या इमेजमध्ये बघू शकता आपण विटांचा थर आपण घेतलेला आहे. विटा खूप छान पद्धतीनं फिल्टरचं काम करतात. त्यानंतर आपण विटांचा एक थर घेतल्यानंतर आपल्याला यावर अजून काही गोष्टी टाकता येतील. त्यामध्ये आपण घेऊ शकतो कोळसा. कोळशाचा सुद्धा एक छान थर आहे 5-6 इंचाचा थर. कोळसासुद्धा आजूबाजूला सहज उपलब्ध आहे. हे सुद्धा फिल्ट्रेशनसाठी खूप छान आहे. कोळशाचा आपण थर बघू शकता इथे इमेजमध्ये क्लिअर एकदम व्यवस्थित. त्यानंतर आपण वापरलेल्या आहेत गारगोट्या. सगळ्या नॅचरल गोष्टी आहेत ज्या आपण फिल्टरसाठी वापरत आहोत. जमिनीमध्ये सुद्धा ह्याच गोष्टी सगळ्या असतात त्यामुळं जमिनीतून सुद्धा शुद्धच पाणी आपल्याला मिळतं. तसंच एक नॅचरल फिल्टर आपण तयार केलेले गारगोट्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघू शकता या गारगोट्यांच्या वर आपण बारीक वाळूचा थर घेतलेला आहे. वाळूसुद्धा टाकल्यानंतर आपण आपलं फिल्टरचं काम साधारणतः पूर्ण झालं असं समजूयात आणि यामध्ये आता आपल्याला टेस्ट करून बघायचं की आपण सोडलेलं पाणी व्यवस्थित आतमध्ये जातं आहे का आणि आतमध्ये जेव्हा हे पाणी पूर्ण सगळ्या थरांमधून खाली पोहोचेल त्यावेळेस आपोआपच आपल्याला बोरवेलच्या पाईपमध्ये आवाज ऐकू येईल पाणी आतमध्ये जातानाचा. आपण इथं बघू शकता की आता पुढे पाईप आपण लावलेला आहे. पाणी आपण आतमध्ये सोडून याची पूर्ण टेस्टिंग करून घेतलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं हे फिल्टर तयार करता येतं. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो फिल्टरसाठी खर्च करण्याची आपली इच्छा नसेल तरीसुद्धा काहीही हरकत नाही. वर छतावरचं पाणी कुठल्याही 4 इंची पाईपाच्या सहाय्याने बोरपर्यंत आणून सोडा. आपोआप ते पाणी आतमध्ये जात राहील. स्टोरेज होत राहील. पाण्याची पातळी वाढत राहील आणि आपल्याला कधीही पाण्याची कमतरता भासणार नाही. कधी टँकर मागवण्याची वेळ येणार नाही. तुमच्यामुळे तुमच्या शेजारच्यांचा सुद्धा फायदा होईल कारण पाण्याची पातळी वाढली तर साहजिकच आजूबाजूच्या बोर्सला आणि विहिरीला सुद्धा पाणी येऊन जाईल. तर अतिशय साधी सोपी सरळ आणि जगभरात वापरली जाणारी ही टेक्निक आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग. तर मित्रांनो कृपया करून ह्या पावसाळ्याच्या आधीच रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम आपल्या घरी बसवा आणि पुढच्या दुष्काळाच्या तयारीसाठी लागा म्हणजे दुष्काळ पुढचा तुम्हाला भासणार नाही. सो थँक्स फॉर नाऊ आणि आपलं चॅनल बघत राहा. नवीन माहिती आता इथून पुढे येत राहील. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. थँक्स अँड कीप इन टच.